कळत न कळत कधीतरी अशा गोष्टींवर आपला प्रवास होतो ज्याची कल्पना आपण कधीच केली नसावी. ही कथा काहीशी अशीच आहे. पण चॅनलला सबस्क्राईब केलं असेल तर सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशन दाबा. कथा कशी होती तुम्ही मला नंतर इंस्टाग्रामवर सांगू शकतात. ID तेजस स्टोरी. प्रकाश, दत्ता आणि मच्छिंद्र ही कथा फार जुनी आहे. किमान 20-25 वर्षा अगोदरची असेल. हे तिघही आपल्याच एका मित्राच्या लग्नाला जात होते. प्रवास हा फार मोठा होता, पण सुदैवाने त्या काळात देखील मच्छिंद्राकडे 4 व्हीलर होती. हे आश्चर्यच. आणि त्यांनी प्रवास सुरू केला. लग्न दुसऱ्या दिवशी सकाळी होते, म्हणून त्यांनी संध्याकाळी मुंबईवरनं निघण्याचा निर्णय घेतलाच. बघता बघता मुंबई सोडू लागले. तिघही फार मजा करत होते आणि हळूहळू करून अंधार पडू लागला. त्यात हळूच हे हॉटेलमध्ये जाऊन भूक नसल्याने काही नाश्ता हे खाऊ लागले. पण आता शहर मागे पडू लागले. रात्रीचे 12:30-1 वाजले होते आणि गाव लागायला सुरुवात झाली होती. मच्छिंद्रने प्रकाशला विचारले, किती वेळ? त्यातच प्रकाशने सांगितले, माझ्या नक्षानुसार किमान अजून 2-2.5 तास लागतील. एवढं बोलताच मच्छिंद्रचे तोंड छोटे झाले, कारण की अजून 2.5 तास गाडी चालवायला लागणार होती. पण हळूहळू करून आता या सगळ्यांना भूक लागू लागली होती. त्यात मच्छिंद्रही बोलला, शेट, मगाशी जर आपण जेवलो असतो ना तर आता भूक लागली नसते. आणि कळत न कळत इथे 3 ते 4 मार्ग आले. मच्छिंद्राने प्रश्न केला प्रकाशला, इथून कुठे रे? आणि प्रकाशने सांगितले, ठाऊक नाही मला. नक्षाप्रमाणे तर आपल्याला सरळ जायचं आहे, पण इथे सरळ तर रस्ताच नाहीये. उजवीकडे की डावीकडे? आणि मच्छिंद्रांनी सांगितले, चला आता उजवीकडेच जाऊ. आणि तसंच हे वळले. पण हे वळण कदाचित ह्यांच्या आयुष्यातले शेवटचे वळण तर नाही ना. तसेच गाडी चालवत होते. मच्छिंद्राची हळूहळू चिडचिड वाढली होती. खरं सांगायचं तर दत्ता आणि प्रकाशला देखील चिडचिड होत होती, कारण पोटात अन्नाचा एक कण नव्हता. तसेच हळूहळू करून हे पुढे जात होते आणि तो रस्ता अधिक बिकट होऊ लागला होता. मनात धडकी भरायची आणि हळूहळू करून आजूबाजूला ते असणारी मोठमोठे झाडे, त्यांच्या त्या फांद्या हे हळूच आपल्या गाडीला तर शिवत नाही ना असा भास होत होता. कळत न कळत कोणीतरी लांबून आपल्याला पाहत तर नाही ना अशी मनात भीती वाटत होती. त्यातच मच्छिंद्राचा संताप अनावर झाला आणि बोलला, काय यार, तुम्हाला रस्ता माहीत नसेल तर तुम्ही असं का करतात? मला का सांगितलं रस्ता घ्यायला? आणि यांच्या सगळ्यात भांडणं होऊ लागली. बघता बघता हे तणाव हे वाढत गेले आणि मच्छिंद्र बोलला, मी काही गाडी चालवत नाही, मला भूक लागली आहे. आणि हळूहळू करून सगळे तसेच शांत झाले. आता करायचे तरी काय? म्हणून प्रकाश बोलला, जाऊ दे, मीच गाडी चालवतो. आणि त्याच वेळेला दत्ता बोलला, ते बघा पुढे काय? तिघांनी आपली नजर पुढे टाकली तर पुढे किमान 60-70 जण हे तसेच चालत होते. त्यातच काहींच्या डोक्यावर मोठमोठे दिवे होते. आणि हो, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तिकडे एक नवरदेव होता जो तसाच पुढे जात होता. त्यातच मच्छिंद्राला कल्पना सुटली. मच्छिंद्र बोलला, आपण एक काम करूया, चला सगळे मिळून, बहुतेक हे लग्नाचं वराड आहे, यांच्या मागे जाऊ. आणि हो, घोड्यावर आहे म्हणजे लग्न झालंच नसणार. नशिबाने जेवायला भेटलं तर तेही खाऊ. तिघांनाही कल्पना चांगली वाटली. तिघही तिथेच जाऊ लागले. कोणाला संशय येईल म्हणून गाडी तिथेच ठेवली आणि त्यांच्या मागे तसेच चालू लागले. पण आश्चर्याची गोष्ट म्हणजे सगळे ते वराडीमधले व्यक्ती हे मान खाली घालून तसेच चालत होते. नवरदेव देखील तसा शांतपणे चालत होता. मनात समजून काढली
की रात्र असेल म्हणून कदाचित जास्त आवाज करत नसतील, पण एवढ्या रात्रीचं लग्न असतं तरी कुठे, असा मनात प्रश्न आला. प्रकाशने आपल्या मनाला धीर दिला आणि बघता बघता हे वऱ्हाड एका मोठ्या मैदानात पोचले. त्या मैदानामध्ये किमान अजून 100-1 जण असतील. सगळे तसेच शांत होते. नवरदेव मंडपात जाऊ लागला. पण एवढं सगळे शांत वातावरण होते तरी काय या तिघांना समजत नव्हते. हळूहळू करून हे देखील तिकडेच बसले. आजूबाजूला सगळीकडे नजर टाकली तर हे सगळे तसेच शांत, एकटक सगळे खालीच बघत होते. असे झाले तरी काय, असा मनात प्रश्न येत होता. पण नंतर अचानकपणे लांबून कसलेसे लोक हे उठू लागले आणि हळूहळू करून एका ठिकाणी जाऊ लागले. बघता बघता सगळे लग्नामधले ते मंडळी तिथे जाऊ लागले. तिथे होतं तरी काय, असा प्रश्न या सगळ्यांना पडला. हे तिघही तिथे जाऊन बघतायत तर मनात आनंद आणि खरं तर अश्रू येऊ लागले, कारण की तिकडे जेवण वाढायला चालू झाले होते. हेच तर ह्यांना पाहिजे होते. हे सगळे त्या वरड्यांच्या मागे हे उभे झाले आणि बघता बघता हळूहळू करून एक एक जणांनी आपले ते ताट भरले. मनात थोडे असमाधानही झाले, कारण की पाहिजे तसे जेवण नव्हतेच. ते सगळे खाली बसले. त्यात शिरा आणि खरं सांगायचं तर मुठभर भात आणि त्यावरती आमटी. चला येणी तरी आपण समाधान मानू, असा प्रकाश बोलला. आणि मच्छिंद्र तर अक्षरशः त्या जेवणावर तुटून पडला. पण दत्ताला त्या क्षणी जरा पोट हलके करायचे होते म्हणून तो तसाच उठला आणि मागे जाऊ लागला, रस्ता शोधू लागला. इकडे मच्छिंद्र आणि प्रकाशने आपले पोट भरून घेतले आणि ते त्या पंक्तीमधनं उठले. सगळे ते मंडळी उठू लागले. पण अचानक त्या क्षणी चित्रविचित्र ओरडण्याचा आवाज येऊ लागला होता. हे असे का होते ते समजत नव्हते. सगळ्या त्या लग्नाच्या मंडपामध्ये, सगळ्या त्या लग्नाच्या त्या मैदानामध्ये सगळे चित्रविचित्र सारखे ओरडू लागत होते. कोणी पोट धरत होते तर कोणी उलट्या करायला चालू करत होते. हे असं होते तरी काय माहीत नव्हते. त्या क्षणी दत्ता त्या दोघांच्या जवळ पोहोचला. मच्छिंद्र आणि प्रकाशकडे पाहिले, पण त्या क्षणी ते देखील उलट्या करू लागले, आपले पोट धरू लागले. पण इकडे सगळे खाली पडू लागले आणि दत्ताने जे पाहिले ते पाहताच तो ओरडू लागला, किंचाळू लागला, कारण की त्याने पाहिले की सगळे खाली पडताच अदृश्य होत होते. हे तो पाहतो तरी काय, पण त्या क्षणी दोन्ही मित्र हे त्याच्याकडे मदतीचे हात मागू लागले. दोघांनाही धीर दिला, पण आता त्यांना रक्ताच्या उलट्या होऊ लागल्या होत्या. गाडी यांच्यापासून फार लांब होती. त्यातच दत्ता बोलला की घाबरू नको, मी तुला आत्ता इथे गाडी आणतो आणि दोघांना घेऊन जातो. पण त्या क्षणी दोघंही खाली पडले आणि दोघांनीही आपले प्राण सोडले. बघता बघता ते पूर्ण मैदान खाली झालं. राहायला होता तो नवरदेव आणि सहजपणे नवरदेवानी दत्ताकडे लक्ष केले आणि त्या क्षणी कोणीतरी त्याच्या मागून वार केले आणि तो देखील तसाच खाली पडला. हे सगळं झाले तरी काय हे त्याला कळत नव्हते. तो तसाच पळण्याचा निर्णय घेतला, पण जाणार तरी कसा? आपले मित्र दोन्ही तसेच तिकडे होते. त्यांनी दोघांना उचलण्याचा निर्णय घेतला, पण क्षणभरातच त्याच्या त्या दोन्ही मित्रांनी डोळे उघडले, पण त्यांचे ते डोळे पांढरे पडले होते. त्या दोघांनीही दत्ताचा गळा धरण्याचा निर्णय घेतला, दत्ताचा गळा पकडला. पण आता त्या क्षणी दत्ता तिकडून पळू लागला, कारण की त्याला समजले होते की याचे ते दोन्ही मित्र हे आता आत्मा झालेले आहेत. पण सहजपणे त्यांनी नजर आपली मागे टाकली तर त्यांनी पाहिले की त्याच्या त्या दोन्ही मित्रांमागून देखील किमान 150 लग्नामध्ये आलेले ते सगळे पाहुणे हे आत्मा आणि पांढरे पडलेल्या अवस्थेमध्ये याच्या मागे येत होते. सगळे रागारागात एकच बोलत होते, सोडणार नाही तुम्हाला. हे असं होते तरी काय?
यांना कळत नव्हते. पण त्या क्षणी दत्ताने जोरजोरामध्ये देवाचे नाव घेणे चालू केले. आपल्या खिशात असलेले ते मोबाईल काढले आणि देवाचे मंत्र लावले. आणि त्या क्षणी तो आपल्या गाडीजवळ पोहोचला. गाडीमध्ये बसला. सुदैवाने तिकडे चावी होती. चावी लावली आणि त्याला दिसले की त्याचे ते दोन्ही मित्र हे त्या अवस्थेत होते. ते पांढरे पडले होते आणि ते दत्ताचा जीव घ्यायला येत होते. त्याच्यासमोर निघण्याचा कोणताच मार्ग नव्हता आणि त्याने गाडी सरळ त्या सगळ्या आत्मांच्या आणि भूतांच्या मधून घेतली. जणू सगळे उडू लागले होते, तर कोणी गाडी खाली चिरडत होते, पण जमिनीवर टेकताच सगळे हे मातीसारखे फुटत होते. हे विचित्र प्रसंग पाहताना तो रडत होता. काही भूत तर त्याच्या गाडीच्या वरती देखील बसले. पण बघता बघता तो जोरजोराने आपली गाडी घेऊ लागला आणि कसाबसा त्यांच्या तावडीतून सुटला आणि अखेर दीड तासाचा प्रवास करत तो तिथून बाहेर पडला. बघता बघता आता उजेड देखील आला होता. तिकडेच त्यांनी गाडी एका घराच्या बाहेर धडकवली. घरातले काही व्यक्ती आले. तिकडेच ते आजोबा होते. ते सकाळ सकाळी त्याला बोलू लागले, अरे बाळा, झालंय तरी काय? त्यातच दत्ता बोलत होता, मला जाऊ द्या, मला मारू नका, मी काही नाही केलंय. त्या आजोबांनी त्याला घरामध्ये नेले आणि जे काही झालं ते विचारले. त्या क्षणी दत्तानी झालेला सगळा प्रकार सांगितला. तेवढ्यातच त्या आजोबांनी आपल्या मंदिरात असलेला एक अंगारा आणला आणि दत्ताच्या कपाळावर लावला आणि सांगितले, तुझ्यावर जे झालंय ते खूप लोकांवर होतं, पण हो, किमान 1-2 लोकच असे असतील जे जिवंत आले आहेत. कारण की जे तिकडे जातं ते अन्न खाऊन तरी मरतं किंवा नंतर त्या भूतांच्या तावडीत सापडून देखील. दत्ताने स्पष्टीकरण विचारले की नक्की झालं काय, आणि ते आजोबा सांगू लागले, किमान 30 वर्ष आधी या बाजूच्याच गावामध्ये एक मोठे लग्न होते. सरपंचाच्या मुलीचे लग्न हे ठरले. वराडी आले. लग्न होणारच. तेवढ्यातच घोडा आणि नवरा देखील आला. लग्नाची तयारी झाली. कोणत्याही क्षणी अक्षता पडतील असे झाले. मुलगी ही सापडत नव्हती. म्हणून त्या सरपंचाने सगळ्यांना जेवणाचा आग्रह केला, जेणेकरून काही वेळ हा काढता येईल आणि मुलीला शोधता येईल. सगळे जेवू लागले, पण अचानकपणे त्या जेवणामधून ते खाताच सगळ्यांना उलट्या होऊ लागल्या. हे असं का होत होतं ते कोणालाच माहीत नव्हतं आणि सगळे तडपडून तिथेच मेले. त्या क्षणी नवरदेव हा जिवंत तेवढा वाचला होता, पण त्या क्षणी मागून तेजास होणाऱ्या बायकोने त्याचा गळा कापला. नंतर असे कळाले की तिला ते लग्न मान्य नव्हते, म्हणून हे सगळं तिने केले. आणि नंतर त्या दिवसानंतर वर्षभरातच दर अमावास्येला तिकडे ते भूताची वराड जमते. पण ते लग्न कधीही झालं नाही आणि होणार देखील नाही. पण जे त्याच्या तावडीत सापडतं ते तर नक्कीच मरतं. दत्ता रडू लागला आणि त्यांनी प्रश्न विचारला, माझे ते 2 मित्र, त्यांचं काय होणार? आणि त्या आजोबांनी सांगितले, आता सध्या तरी एकच होऊ शकतं. तू पोलिसांना घेऊन त्या घटनास्थळी जा आणि त्यांची ती डेड बॉडी ही आण. कथा कशी होती मला तुम्ही इंस्टाग्रामवर सांगू शकतात. आयडी tejas.story. चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करायला विसरू नका. बेल नोटिफिकेशन नक्की दाबा. भेटूया पुढील भागांमध्ये.